झाड जांभराचं, फुल उंबऱ्याचं, लाटणं पिंपळाचं, सुजी गव्हाची, बहीण भावाची, लेक कोणाची, माय बापाची, सून कोणाची, सासू सासऱ्यांची, राणी कोणाची, भरताऱ्याची. भरतार भरतार म्हटलं, नाव नाही घेतलं. एवढ्या अटी कशासाठी? इनी आल्या भेटीसाठी. नेसाय दिली जरी काठी, मोत्या पवळ्यांनी भरली ओटी. मोत्या पवळ्यांचा केला बाजार, रुपयालं 3000. 3000चं घेतलं करड, करड्याचा काढते घाणा. आत्तीबाईची तेळणी फोडणी, मामांजींचा जोडा. दिवाण साहेबांचा बाळंत विडा. दाजीबाचं लगीन उरलं सुरलं शिकायला लावलं. शिक तुटलं, मडकं फुटलं. वघळ गेला महापुरी, मी होते मधघरी. मधघरी होता घड्याळ, घड्याळात वाजला 1. एवढं मोठं नाव घेते मी, काळेंची लेक.